असं आहे की कुठल्याही धर्मगुरूच्या विरुद्ध अथवा तद्वा बोललं जाऊ नये, अपमानकारक बोललं जाऊ नये. प्रत्येक धर्माचा मान राखण्याचं आपण आपल्या संविधानामध्येच ठरवलेलं आहे. आणि आता जे कोणी धमक्या देत असतील किंवा नाराज असतील त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की हे भारतानं केलेलं नाही, भारतामध्ये असलेल्या एका पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी ते केलेलं आहे. त्यामुळे त्याची सजा जी आहे ही इतर भारतीय नागरिकांना, मग ते गल्फ कंट्रीजमध्ये राहणारे असोत, गल्फ कंट्रीजमध्ये आपलं उत्पादन विकणारे असोत किंवा आणखी कोणी असोत, त्यांना त्याचा त्रास होण्याचं काही कारण नाही. एखाद्या पक्षामध्ये असले काही माथे फिरू लोक असतात आणि केवळ आपल्याला प्रसिद्धी मिळावी त्यासाठी सुद्धा काही गोष्टी घडतात, पण त्या कोण, त्या नुपूर, त्या मॅडम कोण आहेत, त्या म्हणजे काही भारत नव्हे, त्या म्हणजे काय हिंदुस्थान हा देश नव्हे, त्या एका पक्षाच्या लहान प्रवक्त्या आहेत. तो पक्षसुद्धा आता त्यांच्या बाबतीमध्ये कारवाई करतो आहे. आणि मला असं वाटतं की भारत सरकार, जे काही आम्ही आता 2-4 दिवस वाचतो आहोत, गल्फ कंट्री विशेषतः इस्लामिक कंट्रीज आहेत, देश आहेत किंवा फेडरेशन्स आहेत, तर त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्याशी चर्चा करून याच्यामध्ये मार्ग काढतील. आम्ही जी अपेक्षा करत होतो की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांचे प्रत्येकी 2 आणि BJP 4 असं मला असं वाटतं 10 जागा रिकाम्या आहेत. तर हे जर झालं तर ते निवडणूकसुद्धा बिनविरोध होऊ शकते. परंतु ज्याप्रमाणे असं दिसतं आहे की भाजपने 4 ऐवजी 5 उमेदवार जाहीर केले असं मी ऐकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जसं आता ही राज्यसभेची निवडणूक, त्याच्यामध्ये सुद्धा 1 उमेदवार जास्त असल्यामुळे एक निवडणुकीचं वातावरण आणि सर्व पक्षांची तयारी सुरू आहे. त्याप्रमाणे विधान परिषदेच्या उमेदवारांच्या त्या निवडणुकीसंदर्भातसुद्धा तयारी करावी लागेल, कंबर कसावी लागेल. कालसुद्धा जी मीटिंग झाली की ज्या मीटिंगमध्ये मुख्यमंत्री पवार साहेब, खारगे साहेब आणि सगळ्या लहान लहान पक्षाचे सगळे लोक, आमदार सगळे हजर होते, तिन्ही पक्षाचे होते, छोट्या छोट्या पक्षाचे आणि अपक्षसुद्धा हजर होते, हे सगळे एकत्र राहतील. आणि त्यामुळे महाविकास आघाडीचे राज्यसभेवरसुद्धा सगळे निवडून येतील आणि मग त्याच पावलावर पाऊल टाकून आमचेसुद्धा सगळे उमेदवार विधान परिषदेवर निश्चितपणे निवडून देतील. म्हणतात घोडेबाजार परते, मग त्याचा इन्कारसुद्धा करतात BJP वाले की आम्ही घोडेबाजार करणार नाही. मला असं वाटतं की त्याला कोणी काही जास्त बळी पडणार नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शिवसेना यांचे सगळे आमदार आणि इतर पक्षाचे जे आहेत ते सगळे प्रामाणिकपणे महाविकास आघाडीबरोबरच राहतील. आणि कोणी घोडेबाजार करू दे नाही तर आणखीन काही करू दे, परंतु त्याचा काही उपयोग होईल असं मला वाटत. लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TVPR इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए.